क्राफ्ट इंडिया शॉपिंग फेस्टिवल आणि मनोरंजन नगरीचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. क्राफ्ट इंडिया शॉपिंग फेस्टिवल आणि मनोरंजन नगरीचा शुभारंभ. धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून नागरिकांनी मनोरंजन नगरीचा आनंद घ्यावा. आमदार संग्राम जगताप. कोरोनाच्या महाभयंकर संकटाने गेल्या 2 वर्षापासून माणूस माणसापासून दूर गेलाय. हा विषाणू संसर्गजन्य विषाणू असल्यामुळे शासनाचे विविध निर्बंध नागरिकांना घालण्यात आले, त्यामुळे लहान मुलांपासून ते ज्येष्ठांपर्यंत कुठल्याही कार्यक्रमाला जाता आलं नाही. आता निर्बंध उठल्यानंतर नागरिकांना शॉपिंग, मनोरंजनाचे खेळ आदी कार्यक्रमांच्या समावेत मनसोक्त आनंद घेता येणार आहे. धकाधकीच्या जीवनातून वेळ काढून नगरवासियांनी मनोरंजन नगरीचा आनंद घ्यावा. कल्याण रोडवरील जाधव पेट्रोल पंपाजवळ क्राफ्ट इंडिया शॉपी आणि मनोरंजन नगरी उभारण्यात आली आहे. याच्या माध्यमातून नगरकरांना कोरोनामध्ये गेलेल्या तणावपूर्वक वातावरणातून बाहेर येण्याची मदत होईल असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले. कल्याण रोडवर जाधव पेट्रोल पंपाजवळ उभारण्यात आलेल्या क्राफ्ट इंडिया शॉपी आणि मनोरंजन नगरीचा शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी रोहित सोनवणे, जोसेफ अँथनी, नाना नगरे, संतपाल, वैभव वाघ, संतोष लांडे, युनुस शेख तसेच आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना रोहित सोनवणे म्हणाले की क्राफ्ट इंडिया शॉपिंग फेस्टिवल हे मनोरंजन नगरीच्या माध्यमातून नगरवासियांना आपला आनंद द्विगुणित करता येणार आहे. याचबरोबर लहान मुलांपासून तर ज्येष्ठांपर्यंत असणाऱ्या या फेस्टिवलचा आनंद लुटता येणार आहे. यामध्ये हस्तकलेने तयार केलेल्या शोभेच्या वस्तू, गृहोपयोगी वस्तू, जेंट्स लेडीज कपडे, राजस्थानी फर्निचर आदी वस्तू या फेस्टिवलमध्ये उपलब्ध आहेत. याबरोबर लहान मुलांसाठी मनोरंजन नगरीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी नागरिकांनी या फेस्टिवलमध्ये सहभाग नोंदवावा असं ते यावेळी म्हणाले. आज नगर शहरामध्ये क्राफ्ट इंडिया शॉपिंग फेस्टिवलची सुरुवात झाली आहे आणि पिंपरी चिंचवड या शहरामधून सोमणे साहेबांनी पुढाकार घेतलेला आणि सातत्याने पुणे शहरामध्ये ते तो क्राफ्ट इंडिया शॉपिंग फेस्टिवल आयोजित केला जातो आणि या माध्यमातून नगरमध्ये देखील असा उद्योग केला पाहिजे म्हणून त्यांनी पुढाकार घेतला आणि एक चांगल्या पद्धतीने एक मार्केट त्याच प्रकारे लहान मुलांना खेळण्याच्या अनुषंगाने देखील एक फनफेअरच्या रूपानं काही या ठिकाणी त्यांनी उपक्रम हाती घेतलेला आहे. नगरकरांनी त्याला एक भरभरून असा एक चांगला उत्स्फूर्त असा प्रतिसाद देखील दिलेला आहे आणि निश्चित मला खात्री आहे की नगरमध्ये त्यांना चांगल्या पद्धतीचा एक अनुभव व्यवसायकारांच्या बाबतीमध्ये देखील येईल आणि नगरकरांना देखील असा एक चांगला निश्चित एक चांगल्या पद्धतीचा एक फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यांना या फेस्टिवलच्या निमित्ताने मी मनापासून हार्दिक शुभेच्छा देतो. क्राफ्ट इंडिया शॉपिंग फेस्टिवल 2021-22 आमचा हे प्रदर्शन भारतातील विविध प्रांतांतून आलेल्यांचे हस्तकीर, कारागीर, हँडीक्राफ्ट, हँडलूमचं प्रदर्शन इथं आम्ही लावत आहोत. आम्ही नगरमध्ये पर्यंत आलेलो आहोत. याच्या अगोदर आम्ही नगरमध्ये नाही पण पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचं हे प्रदर्शन आम्ही आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये बालकामगार ठेवत नाहीत आम्ही आणि सगळ्यात चांगली गोष्ट म्हणजे तरुण रोजगारांना रोजगार मिळावा या हेतून आम्ही इथं हे प्रदर्शन आयोजित केलेलं आहे. हे प्रदर्शन सकाळी 10:30 ते रात्री 9:30 चालू राहते. त्याच्यामध्ये आपल्या एंट्री आणि पार्किंग याची सोय मुफ्तमध्ये केलेली आहे. याचा कोणताही अतिरिक्त चार्ज केलेला नाही. सोबत आम्ही एक लहान मुलांसाठी किंवा मोठ्या माणसाठी फन फेअर आयोजित केलेलं आहे. तरी आमची नम्र विनंती आहे पूर्ण नगरच्या अहमदनगरच्या की आम्ही इथं जनतेला इथं यावं व आमचा लाभ घ्यावं. प्रतिनिधी निलेश आगरकर, न्यूज पुणे 24, अहमदनगर. राज्यातल्या आणि देशातल्या ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा आणि बघत रहा ताज्या घडामोडी.